बुलेटिनची सुरुवात बीडच्या परळीमधल्या एका बातमीनं करतोय. परळीच्या बाजारपेठेमध्ये एका क्षुल्लक कारणावरनं दोन गटात तुफान हाणामारी झाली. या हाणामारीत मोठ्या प्रमाणात दुकानातल्या साहित्याचं नुकसान झालंय. या प्रकरणी आता 30 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. या सगळ्या वादाला धार्मिक किनारही असल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी गोविंद शेळके आपल्याला माहिती देतील. गोविंद, हा वाद नेमका कशावरनं झाला, सध्याची परिस्थिती कशी आहे? ज्ञानदा, खरं तर क्षुल्लक कारणावरून दोन दुकानदाराचे भांडण होते. आता हे दुपारी झालेली घटना, याचं रूपांतर रात्री मोठ्या दोन गटातील भांडणामध्ये झालं. आणि आपण बघतो की नेहरू चौक परळी शहरातील परळी शहर पोलीस स्टेशनच्या समोरचा हा भाग आहे, जिथे दोन वेगवेगळ्या धार्मिक गटाचे जमाव एकत्र आले आणि ते घोषणा देत होते. साधारणतः रात्री 10 वाजल्यापासून 11:30 वाजेपर्यंत हा जमाव रस्त्यावर होता. दोन्ही बाजूनं घोषणा दिल्या जात होत्या आणि त्यावेळी पोलीस प्रयत्न करत होते जमावाला पांगवण्यासाठी. मात्र अखेर 11:45 हा जमाव पांगवला. त्यानंतर पोलिसांनी आता 30 जणांच्या विरोधामध्ये परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. सध्या परळीमध्ये तणावाचं वातावरण आहे, पोलीस बंदोबस्तही वाढवला आहे. विशेष म्हणजे बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे सुद्धा परळीमध्ये स्थान मांडून आहेत. त्यामुळे या परिस्थितीवरती नियंत्रण ठेवण्याचं काम सध्या पोलीस परळीमध्ये करत आहेत. नंदा, धन्यवाद गोविंद या सगळ्या माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.